गोविंदा रे गोविंदा। जन्माष्टमी से शुभेच्छा सर्वांना। आणि आज असं बघून हा उत्साह बघून है ना मजाच आलेला आहे। सर्वे मंडल जे आहे ते संभालून हे करायचं। आता इतका क्राउड बघून मला असं वाटतंय की मुंबई मध्ये मी 3 वर्षात असं कधी बघितलंच नाही। सचिन भाऊ मला 100 टाइम फोन केले सकाळपासून, ती ठाण्याला यायचंच आहे। मी प्रत्येक वर्ष ठाण्याला येत होतो पण काय ना ते 2 वर्ष आपल्या खराब झालं ना। 2 वर्ष जे वेस्ट झालं असं वाटतंय की 2-3 वर्षाचा मजा आजच आलेला आहे म्हणून। थँक्यू। और ये भी कहूंगा कि ये जो फेस्टिवल्स है, ये जो हमारे त्योहार है, डबल उत्सुकता के साथ हमें मनाना चाहिए। गणपति हो, दहीहंडी हो, दिवाली हो, होली हो, और वैसा ही होना चाहिए, है कि नहीं? और ये क्राउड देख के जरूर कहूंगा कि मैं तुम्हें भूल जाऊं, ये हो नहीं सकता, और तुम मुझे भूल जाओ, ये मैं होने नहीं दूंगा। मुबारक, थैंक यू। महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे इथे स्वागत झाले। कृपया टाळ्यांच्या गळ्यात त्यांचं आपण स्वागत करायचंय। त्यांसमवेत कल्याण लोकसभाचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं इथे स्वागत झालंय। माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय प्रवीणजी दरेकर साहेब यांचे आगमन झालेले आहे। भारत माता की, भारत माता की, वंदे छत्रपति शिवाजी महाराज की, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, बोल सिया बल रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गोमाता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की। धर्मवीर आनंद दिखे जी यांना या ठिकाणी नमन करत ऐतिहासिक टेंभी चौकामध्ये या दही हंडी करता मंचावर उपस्थित खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे जी, प्रवीण दरेकर जी, संजय केळकर जी, निरंजन डावखरे जी, प्रसिद्ध अभिनेते सुनील शेट्टी जी, संदीप लेले जी या ठिकाणी उपस्थित, सर्व सन्माननीय पदाधिकारी नरेश मस्के जी आणि उपस्थित सर्व माझ्या गोविंदा भगिनी आणि बंधूंनो, आता महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आल्यानंतर कसं खुलं खुलं वाटतंय ना, खुलं खुलं वाटतंय ना। आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंनी काय सांगितलं, गोविंदा जोरात, गोविंदा गणपती, नवरात्री
शिवजयंती सगळं कसं जोरात। आता कुठलंही बंधन नाही, आता जोरात या ठिकाणी आपल्याला सगळे सण साजरे करता येणार आहेत। आणि काल मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही एक निर्णय घेतला, आता तुम्ही कोणीही केवळ गोविंदा नाही, तुम्ही सगळे साहसी खेळाडू, आता सगळे साहसी खेळाडू आणि दहीहंडी हा साहसी खेळ करण्याचा निर्णय घेतलाय। आणि दुर्दैवानं कोणाला लागलं काही झालं तर 10 लाख रुपयाचं कवच हे देखील मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला दिलाय। आणि एवढंच नाही, खेळाडू म्हणून सगळे फायदे देखील आता आपल्या गोविंदांना मिळणार आहे। आणि पुढच्या वर्षी सरकारच्या वतीनं प्रो गोविंदा स्पर्धा घेतली जाईल। हे सरकार देशभक्तांचं, हे सरकार शिवभक्तांचं, हे सरकार गोविंदांचं सरकार आहे। मी आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो। आणि या ऐतिहासिक टेंबी चौकामध्ये ज्या ठिकाणी स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघेजींनी ही परंपरा सुरू केली आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंनी ही परंपरा समृद्ध केली, या परंपरेमध्ये मलाही येण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। या ठिकाणी खास करून आमच्या टेमिनाका मित्रमंडळाचे मार्गदर्शक आणि ठाण्याचे सुपुत्र नामदार एकनाथ शिंदेसाहेब यांना मुख्यमंत्री करण्याकरता त्यांच्या मागे ठामपणे उभे राहणारे देवेंद्रराव फडणवीस साहेब यांचा जोरदार टाळ्याने स्वागत करा। आणि टेमिनाका मित्रमंडळातर्फे आम्ही त्यांचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, हेमंत पवार, आम्ही सुधीर कोकाटे, आम्ही सर्वजण त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो। संजय केळकर साहेब, सुनील शेट्टी यांचं सुद्धा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे स्वागत करतील। केळकर साहेबांचं सुद्धा स्वागत। निरंजन डावखरे साहेब, सुधीर कोकाटे करणार। निरंजन, निरंजन संदीप लेले यांचं सुद्धा स्वागत या ठिकाणी। या ठिकाणी कमलेश चव्हाण, कमलेश चव्हाण संदीप लेले यांचं स्वागत कर। कमलेश, कमलेश जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम।
वंदे मातरम गोविंद पदक वरळी यांनी सात और यशस्वी रीत्या लावलेले आहेत। एसकेजी केएम वरळी यांनी अंडी खाली यावे। माननीय नगरसेवक उमेश दादा पाटिल साहब यांचा टेमिनाका मित्र मंडळातर्फे। ऐसे ही तमाम वीडियोस और अपडेट्स के लिए हमारे चैनल गोंडवी न्यूज़ को लाइक करिए, शेयर करिए और जिसने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है वो सब्सक्राइब कर ले और दिए हुए बेल आइकन को दबा लिए, जिससे आने वाली तमाम वीडियोस और अपडेट्स आप तक आती रहेगी।